नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक पी बी गोळे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला भगवंतराव वाजे वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय सिन्नर, ॲडव्हान्स अकाउंटिंग अँड टॅक्सेशन, एम कॉम सेकंड सेमिस्टर थर्ड चॅप्टर फर्स्टला आपण सुरुवात केलेली आहे. मागील लेक्चरमध्ये व्हेरिफिकेशन ऑफ इन्व्हेस्टमेंट याची माहिती आपण घेतली. यानंतर पुढील पॉईंट आपला आहे व्हेरिफिकेशन ऑफ प्रॉपर्टी. व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या प्रॉपर्टीज असतात. जसं की मागील लेक्चरला आपण बघितलं, व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट असतात. यामध्ये शेअर्स असतील, डिबेंचर्स असतील, विभिन्न प्रकारच्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज असतील, ट्रस्ट सिक्युरिटीज असतील. याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मॉड्यूल्स, वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स यामध्ये वापरले जातात. यामध्ये शेड्यूल चेक करणं, ट्रान्सफर डीड चेक करणं, कंपॅरिझन ऑफ इन्व्हेस्टमेंट विथ शेड्यूल, एक्झामिनेशन ऑफ ट्रस्ट डीड, चेकिंग सिक्युरिटीज विथ बँक, वाउचिंग सेल्स, चेकिंग कस्टोडियन सिक्युरिटी, कोटेड इन्व्हेस्टमेंट, इंटरेस्ट अक्रूड इन्व्हेस्टमेंट, शेअर ऑफ डिबेंचर सबसिडरी, यासारख्या अनेक सिक्युरिटीज ज्या असतात यामध्ये आपण चेक करत असतो. या सिक्युरिटीज चेक करत असताना आपल्याला अनेक प्रकारचे जे काही टेक्निक्स आहेत ते यामध्ये वापरावे लागतात. यानंतर पुढील भागाकडे आपण जात आहोत, व्हेरिफिकेशन ऑफ प्रॉपर्टी. यामध्ये फर्स्ट आहे व्हेरिफिकेशन ऑफ लँडेड प्रॉपर्टी. जी लँड आहे या लँड प्रॉपर्टीचं व्हेरिफिकेशन खालील प्रकारे करता येतं. तर व्हेरिफिकेशन प्रोसिजर फॉर लँडेड प्रॉपर्टी इज ॲज फॉलोज. फर्स्ट, द ऑडिटर शुड सी दॅट लँड इज शोन इन द बॅलन्स शीट ॲट ओरिजिनल कॉस्ट बेसिस. ऑडिटर हे बघत असतो की बॅलन्स शीटला लँडची जी प्राईस आहे ही कॉस्ट ओरिजिनल कॉस्ट बेसिसवर घेतलेली आहे का. इट्स मेथड ऑफ व्हॅल्युएशन इज द सेम वेदर इट इज फ्री होल्ड लँड ऑर लीज होल्ड लँड. यामध्ये जी फ्री होल्ड लँड आहे म्हणजे भाडेमुक्त जमीन आणि भाडेयुक्त जमीन यांचं व्हॅल्युएशन जे आहे हे सेम मेथडने केलेलं आहे का. सेकंड, द ऑडिटर शुड चेक द कॉस्ट विथ रेफरन्स टू द ओरिजिनल परचेस कॉन्ट्रॅक्ट. जे ओरिजिनल परचेस जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे बघून या माध्यमातून जे काही विभिन्न प्रकारचे जे मॉड्यूल्स आहेत किंवा रेफरन्स आहे रेफरन्सच्या माध्यमातून परचेस कॉन्ट्रॅक्ट चेक केले जातात. ही शुड सी द मिनिट्स ऑफ बोर्ड ऑफ डायरेक्टर ॲथोरिंग द परचेस. त्याचबरोबर बोर्ड ऑफ डायरेक्टर जे आहे यामध्ये लँड परचेस करण्यासाठी ॲथॉरिटी कोणाकडे आहे हे देखील यामध्ये बघितलं जातं. त्यानंतर तिसरा प्रकार आहे, द ऑडिटर शुड व्हेरीफाय दॅट लँड इज नॉट सब्जेक्ट टू एनी चार्ज ऑर मॉर्गेज एक्सेट्रा. याची देखील तो खात्री करतो की लँड ही एखाद्या मॉर्गेजसाठी त्या ठिकाणी चार्ज केलेली आहे का. 4.1, ॲज द ऑडिटर इज नॉट कॉम्पटॅक्ट टू चेक द टायटल डीड द परचेसेस नोट एक्सेट्रा देअर फोर ही शुड गेट अ सर्टिफिकेट अबाउट देअर व्हॅलिडिटी फ्रॉम सॉलिसिटर. त्याचबरोबर जे काही कॉम्पटंट आहे, टायटल डीड आहे, परचेस नोट आहे याची देखील किंवा विभिन्न प्रकारचे जे सर्टिफिकेट आहे याची व्हॅलिडिटी देखील यामध्ये चेक केली जाते. 5th, कॉस्ट ऑफ लँड विल इन्क्रीज ड्यू टू ब्रोकर कमिशन, टायटल एक्झामिनेशन फीज, इम्प्रूव्हमेंट एक्सपेन्सेस एक्सेट्रा. कॉस्ट ऑफ लँड जी आहे हे इन्क्रीज झालेली असेल, यासाठी काही ब्रोकरेज कमिशन, टायटल एक्झामिनेशन फी, इम्प्रूव्हमेंट एक्सपेन्सेस काही आलेले आहेत का. 6, इफ द लँड हॅज बीन गिवन वन ऑन रेंट द ऑडिटर शुड एक्झामाइन द
ॲग्रीमेंट अँड ऑदर रिलेवंट डाटा, द ग्राउंड रेंट रिसिवेबल शुल प्रॉपरली अकाउंट फॉर. यामध्ये जर लँड जर आहे ही जर ॲग्रीमेंटवर घेतलेली असेल, लीजवर घेतली असेल, तर त्या संदर्भातील जे काही रिलेवंट डाटा आहे या डाटेची प्रॉपरली जे अकाउंट आहे हे देखील यामध्ये चेक केले जातात. म्हणजे लँड प्रॉपर्टी संदर्भामध्ये लँड चे मालक कोण आहेत, त्यानंतर ती प्रॉपर्टी लीज होल्ड आहे का, लीज होल्ड फ्री आहे, त्याचबरोबर तिच्यामध्ये काही लँडच्या किमतीमध्ये इन्क्रीज झालेला आहेत का, हे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन ऑफ लँडच्या माध्यमातून ऑडिटर चेक करत असतो. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे लँड अँड बिल्डिंग. लँड अँड बिल्डिंग द ऑडिटर शुड डू द फॉलोइंग व्हाइल व्हेरीफाईंग लँड अँड बिल्डिंग. नेक्स्ट व्हेरिफिकेशन आपलं आहे लँड अँड बिल्डिंग. द ऑडिटर शुड डू द फॉलोइंग व्हाइल व्हेरीफाईंग लँड अँड बिल्डिंग. ऑब्टेन सफिशियंट एव्हिडन्स विथ रिगार्ड टू द ओनरशिप ऑफ द लँड अँड बिल्डिंग. यामध्ये सफिशियंट जे विजन एव्हिडन्स आहे की ओनरशिपचे लँड अँड बिल्डिंगच्या संदर्भातील, हे ऑडिटर चेक करत असतो. डिटरमाइन द व्हॅल्युएशन ऑफ कॉन्फर्मिटी विथ द मेथड ऑफ ॲक्विजिशन. जी कॉन्फर्मिटी आहे लँड ॲक्विजिशनची ही डिटरमाइन देखील यामध्ये केली जाते. फॉर व्हेरिफिकेशन ऑफ लँड अँड बिल्डिंग द प्रोप्रायटर्स कॅन बी क्लासिफाईड इन टू फ्रीहोल्ड प्रॉपर्टी अँड लीजहोल्ड प्रॉपर्टी. लँड जे आहे लँड अँड बिल्डिंग या प्रॉपर्टीचं व्हेरिफिकेशन करत असताना दोन प्रकारचे टायटल यामध्ये आहेत आणि दोन प्रकारचं विभाजन यामध्ये केलं जातं. त्यामध्ये आहे फ्रीहोल्ड प्रॉपर्टी. फ्रीहोल्ड प्रॉपर्टी जी आहे याला आपण या प्रॉपर्टीमध्ये कुठल्याही प्रकारचं जे काही रेंट नाही आहे किंवा त्याला कुठल्याही प्रकारचा जो काही तारण आहे हे यामध्ये नाही, आणि कुठल्याही प्रकारचं भाडं या लँड अँड बिल्डिंगसाठी दिलं जात नाही किंवा ती प्रॉपर्टी स्वतःच्या मालकीची असते. द फॉलोइंग द प्रोसिजर ऑफ व्हेरिफिकेशन फ्रीहोल्ड प्रॉपर्टी. यामध्ये फर्स्ट आहे एक्झामिनेशन ऑफ टायटल डीड. द ऑडिटर शुड असर्टेन दॅट द प्रॉपर्टी इज रेकॉर्डेड इन द सेम ऑफ द क्लायंट. ही शुड एक्झामाइन द डीड फॉर व्हेरिफिकेशन ऑफ ओनरशिप ॲज ही इज नॉट कॉम्पिटंट टू एक्झामाइन द टायटल डीड्स. ही शुड डिपेंड अपॉन द क्लायंट टू गेट अ सर्टिफिकेट रिगार्डिंग देअर validity from the solicitor. A certificate from the architect, surveyor or an engineer may also serve the purpose for the valuation of the property. Examination of title deeds madhe auditor jo ahe, auditor should ascertain the property is recorded in the name of the client. Property je ahe hi konacha naavarti ahe. He should examine the deeds for verification of ownership. Verification che deed ahe he dekhil tya thikani to check karu shakto. As he is not competent to examine the title deed, he should depend upon the client to get certificate regarding their validity from the solicitor. Tyala jar title deed jar milale nahi tar yasathi je kai client sathi je certificate dilele astat validity che land sandarbhatil फ्रीहोल्ड प्रॉपर्टी संदर्भातील, ते देखील तो चेक करू शकतो. अ सर्टिफिकेट फ्रॉम द आर्किटेक्ट. आर्किटेक्टचं सर्टिफिकेट, सर्वायवर, इंजिनियर मे ऑल्सो सर्व द पर्पज द व्हॅल्युएशन ऑफ द प्रॉपर्टी. सेकंड, डिटर्मिनेशन ऑफ व्हॅल्युएशन. द ऑडिटर शुड स्टेट बिल्डिंग इन द बॅलन्स शीट ॲट कॉस्ट लेस डेप्रिशिएशन. He should examine in detail the method and rate of depreciation. He should verify calculation and see that the method of depreciation is followed consistently.
डिटर्मिनेशन ऑफ व्हॅल्युएशनमध्ये द ऑडिटर शुड स्टेट बिल्डिंग इन बॅलन्स शीट ॲट कॉस्ट लेस डेप्रिशिएशन. यामध्ये जी बिल्डिंगची व्हॅल्यू जी आहे बॅलन्स शीटला या कॉस्ट व्हॅल्यूतून डेप्रिशिएशन लेस केला आहे का हे देखील ऑडिटर चेक करू शकतो. ही शूड एक्झामाइन इन डिटेल द मेथड अँड रेट ऑफ डेप्रिशिएशन. यासाठी डेप्रिशिएशनसाठी कोणती मेथड वापरलेली आहे, डेप्रिशिएशनचा रेट कोणता आहे, ही शूड व्हेरीफाय कॅल्क्युलेशन अँड सी दॅट मेथड ऑफ डेप्रिशिएशन इज फॉलोड कन्सिस्टन्सली, कायदेशीरपणे किंवा तंत्रशुद्धदृष्ट्या ज्या काही डेप्रिशिएशनच्या मेथड्स आहे या फ्रीहोल्ड प्रॉपर्टीसाठी वापरलेल्या आहे का. यामध्ये आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की प्रॉपर्टीसाठी किंवा असेट्ससाठी, फिक्स असेट्ससाठी आपण रिड्युसिंग बॅलन्स मेथड आणि फिक्स इन्स्टॉलमेंट मेथड या दोन मेथडचाच वापर यामध्ये करत असतो. थर्ड वन, वाउचिंग ऑफ एक्सपेन्सेस अँड क्रेडिटर्स. द ऑडिटर्स शुड चेक द व्हेरियस एक्सपेन्सेस विच हॅव बीन कॅपिटलाइज अँड क्रेडिट टू द प्रॉपर्टी बाय रेफरन्स टू ओरिजिनल डॉक्युमेंट्स सच ॲज कॉन्ट्रॅक्ट्स, इनवाईस अँड ऑथोरायझेशन ऑफ शेअर होल्डर, बोर्ड ऑफ डायरेक्टर ऑर एनी अदर ॲप्रोप्रिएट बॉडी. ही शूड चेक दॅट दे आर इन्क्लुडेड इन द व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी फॉर द पर्पज ऑफ कम्प्युटिंग डेप्रिशिएशन. यामध्ये वाउचिंग ऑफ एक्सपेन्सेस अँड क्रेडिट्स. द ऑडिटर शुड चेक द व्हेरियस एक्सपेन्सेस विच हॅव बीन कॅपिटलाइज्ड अँड क्रेडिट टू द प्रॉपर्टी बाय रेफरन्स टू ओरिजिनल डॉक्युमेंट सच ॲज कॉन्ट्रॅक्ट्स, इनवाईस, ॲथोरायझेशन, शेअर होल्डर्स, बोर्ड ऑफ डायरेक्टर ऑर एनी अदर ॲप्रोप्रिएट बॉडी. ही शूड चेक दॅट आर इन्क्लुडेड इन द व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी ऑफ द पर्पज ऑफ कम्प्युटिंग डेप्रिशिएशन. यामध्ये डेप्रिशिएशन कॅल्क्युलेट करत असताना विभिन्न प्रकारचे जे एक्सपेन्सेस आहे हे कॅपिटलाइज केले जातात किंवा त्याचं जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे हे रेफरन्स यामध्ये बघणं, यामध्ये इनवाईस, ॲथोरायझेशन ऑफ शेअर होल्डर, बोर्ड ऑफ डायरेक्टर ऑर एनी अदर ॲप्रोप्रिएट बॉडी जे आहे यांनी जे एक्सपेन्सेस कॅपिटलाइजसाठी परवानगी दिलेली आहे ते चेक करू शकतो. ही शूड चेक दॅट दे आर इन्क्लुडेड इन द व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी फॉर द पर्पज ऑफ कम्प्युटिंग डेप्रिशिएशन. डेप्रिशिएशन कम्प्युट करण्यासाठी जे जे खर्च केलेले आहे हे देखील ऑडिटर चेक करू शकतो. नंबर फोर, व्हेरिफिकेशन ऑफ रेंटल इन्कम. इफ सर्टेन पार्ट ऑफ द फ्रीहोल्ड प्रॉपर्टी इज लीज्ड, द क्लायंट इज इंटायटल्ड टू रिसीव रेंट. द ऑडिटर शुड एक्झामाइन द ॲग्रीमेंट अँड अदर रिलेव्हंट डाटा अँड सी दॅट द रेंट रिसिवेबल हॅज बीन प्रॉपरली अकाउंटेड फॉर. यामध्ये ऑडिटर जो आहे, इफ सर्टेन पार्ट ऑफ द फ्रीहोल्ड प्रॉपर्टी इज लीज्ड, फ्रीहोल्ड प्रॉपर्टीचा काही भाग हा लीजवर दिला असेल, द क्लायंट इज इंटायटल टू रिसीव रेंट आणि त्याकडून कंपनीला काही रेंट मिळत असेल, द ऑडिटर शुड एक्झामाइन द ॲग्रीमेंट अँड अदर रिलेव्हंट डाटा अँड सी दॅट द रेंट रिसिवेबल हॅज बीन प्रॉपरली अकाउंटेड फॉर. जे रेंट ॲग्रीमेंट आहे, रेंट ॲग्रीमेंट बघणं, त्याचा रिलेव्हंट डाटा चेक करणं आणि जे रेंट प्रॉपरली रिसिवेबल होत आहे का त्याची देखील यामध्ये तो खात्री करत असतो. सेकंड पार्ट आहे आपला लीज होल्ड प्रॉपर्टी. जी प्रॉपर्टी लीज केलेली आहे, लीज होल्ड केलेली आहे, त्या संदर्भातील माहिती. द ऑडिटर शुड ॲडॉप्ट द फॉलोइंग प्रोसिजर व्हाईल व्हेरीफाईंग लीज होल्ड प्रॉपर्टी. लीज होल्ड प्रॉपर्टी जी आहे, जी भाडेतत्वावर प्रॉपर्टी दिलेल्या असतात किंवा घेतलेल्या असतात, त्या संदर्भातील खालील डॉक्युमेंट्स तो चेक करतो. द ऑडिटर शुड व्हेरीफाय लीज होल्ड प्रॉपर्टी बाय अन इन्स्पेक्शन ऑफ द लीज अँड द टर्म ऑफ लीज. ऑडिटर जो आहे लीज होल्ड प्रॉपर्टीचं इन्स्पेक्शन करतो, त्यामध्ये लीजच्या संदर्भातील ज्या काही टर्म्स असतील त्या देखील चेक करू शकतो. इफ द क्लायंट इज नॉट द ओरिजिनल लीज,
The assignment therefore should be inspected. He should ensure that the conditions have been duly completed with the non-fulfillment of which might involve forfeiture of the lease, such as promote payment of ground rent, maintenance of tire, insurance, etc. The client is not the original lease. Client का जर original lease जर नसेल, the assignment therefore should be inspected. त्या संदर्भातील ज्या काही assignment असतील, document असतील, ते inspect केले जातात. He should ensure that all conditions have been duly complied with. बाकीच्या ज्या सर्व कंडिक्शन असतील या कम्प्लीट केलेल्या आहे का. The non-fulfillment of which might involve forfeiture of the lease. यामध्ये लीज तत्वामध्ये काही रक्कम ही फॉरफिचर झालेली आहे का. सच ॲज प्रमोट पेमेंट ऑफ ग्राउंड रेंट, मेंटेनन्स ऑफ टायर, इन्शुरन्स, एक्सेट्रा. नेक्स्ट वन, इफ प्रॉपर्टी हॅज बीन मॉर्गेज, द टायटल ड्यूल शुड बी द पोसेशन ऑफ द मॉर्गेज. फ्रॉम होम अ सर्टिफिकेट टू दॅट इफेक्ट शुड बी ऑप्टेन. द प्रॉपर्टी जी आहे ही मॉर्गेज केलेली असेल, त्याचं टायटल चेक करणं, कुठला पोसेशन हा मॉर्गेज केलेला आहे यासाठी सर्टिफिकेट जे दिलेले असतील हे देखील ऑप्टेन केले जातात. इफ द लीज होल्ड प्रॉपर्टी हॅज बीन सबलेंट, द काउंटर पार्ट ऑफ द टेटंट ॲग्रीमेंट शुल बी एक्झामाइन. लीज होल्ड प्रॉपर्टी जर सबलेंट केलेली असेल तर यासाठी जे काउंटर पार्ट जे आहे, जे टेनंटकडे असतात, याचे देखील ॲग्रीमेंट यामध्ये एक्झामाइन केले जातात. फॉरवर्ड, द ऑडिटर शुल्ड फिजिकली इन्स्पेक्ट द प्रॉपर्टीज इफ पॉसिबल. जर प्रॉपर्टी बघणं शक्य असेल तर त्याचं फिजिकल चेकिंग देखील ऑडिटर करू शकतो. फिफ्थ, द ऑडिटर शुल्ड ऑल्सो चेक दॅट प्रॉपर प्रोव्हिजन हॅज बीन मेड फॉर डेप्रिशिएशन ऑफ लीज ऑफ लेझी अँड एनी पॉसिबल क्लेम ऑफ डिस्पिडेशन्स अरायझिंग देअर अंडर. ऑडिटर जो आहे त्या माध्यमातून होणारे विभिन्न प्रकारचे जे काही प्रोव्हिजन्स असतात डेप्रिशिएशन संदर्भातील लीज प्रॉपर्टीच्या, त्या क्लेम केलेल्या आहेत का, त्याचं डिलिपिडेशन जे अरायझिंग आहे ते देखील केलेलं आहे का, याची देखील तो काळजी घेतो. सिक्स वन, द ऑडिटर शुड सी दॅट लीज रेंट हॅज बीन चार्ज टू द रेव्हेन्यू अकाउंट. ऑडिटर हे देखील चेक करतो की जे रेंट आहे हे रेव्हेन्यू अकाउंटला चार्ज केलेलं आहे का. द अमाऊंट ऑफ प्रीमियम ऑर रेंट पेबल अँड इट्स टर्म मस्ट बी असर्टेन. अमाऊंटच्या प्रीमियम, रेंट पेबल अँड त्याच्या टर्म ज्या असतील ह्या देखील तो असर्टेन करत असतो. सेवन, द ऑडिटर शुल व्हेरीफाय दॅट द लीज हॅज बीन ड्युली रजिस्टर, पर्टिक्युलरली इट इज एक्सटेंड फॉर मोर दॅन अ इयर. ऑडिटर हे चेक करतो की लीज जी आहे ही रजिस्टर केलेली आहे का, पर्टिक्युलरली एक वर्षापेक्षा जास्त काळाच्या जर प्रॉपर्टी असतील तर याचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी महत्त्वाचं असतं. एट नंबर, द ऑडिटर शुड सी दॅट द लीज मनी अँड लीगल एक्सपेन्सेस इनकर्ड इन द एक्विजिशन ऑफ द लीज होल्ड प्रॉपर्टी हॅव बीन कॅपिटलाइज अँड रिटर्न ऑफ अदर अ नंबर ऑफ इयर. ऑडिटर जो आहे या लीज मनी आणि लीगल एक्सपेन्सेस जे असतील याचं इनकर्ड किती झालेलं आहे, त्याच्या ॲक्विजिशन ऑफ लीज होल्ड प्रॉपर्टीमध्ये होऊन त्याचं कॅपिटलायझेशन केलेलं आहे का, अँड रिटर्न ऑफ ओव्हर नंबर ऑफ इयर. अँड नंबर ऑफ इयरमध्ये जे कॅपिटलायझेशन जे आहे हे रिटर्न ऑफ केलेलं आहे का, हे देखील या ठिकाणी ऑडिटर चेक करू शकतो. या पद्धतीनं व्हेरिफिकेशन ऑफ लँडेड प्रॉपर्टी, यामध्ये लँड अँड बिल्डिंग त्याच्या दोन पार्ट होते, फ्री होल्ड प्रॉपर्टी आणि लीज होल्ड प्रॉपर्टी, याचं जे व्हेरिफिकेशन जे आहे हे ऑडिटर करत असतो. आणि हे व्हेरिफिकेशन करत असताना एक डॉक्युमेंट जर उपलब्ध नसेल तर दुसरं डॉक्युमेंट, आणि दुसरं डॉक्युमेंट उपलब्ध नसतील तर तिसऱ्या डॉक्युमेंटच्या आधारे जे काही व्हेरिफिकेशन आहे हे व्हेरिफिकेशन यामध्ये करण्याचा प्रयत्न यामध्ये ऑडिटरच्या माध्यमातून केला जातो.
यानंतर राहिलेला जो पार्ट जो आहे हा आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. धन्यवाद.